हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण इथे पेरूच्या पल्पपासून मिल्कशेक कसा करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत। तर ह्याच्यासाठी आपण रेडीमेड पेरूचा पल्प घेतलेला आहे। तुम्ही घरच्या घरीसुद्धा पेरूचा पल्प काढू शकता। आणि आज मी साखरेच्या ऐवजी गुळाची काकवी मिल्कशेकसाठी वापरणार आहे। खूपच अप्रतिम अशी चव लागते ह्या मिल्कशेकची काकवीमुळे। तर ह्याच्यासाठी मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये रेडीमेड पेरूचा पल्प टाकून घ्यायचा आहे। खूप छान अशी ह्याची चव लागते। आता आपण साखरेऐवजी ह्याच्यामध्ये काकवी टाकणार आहोत गुळाची। आणि काकवीमुळे आपला मिल्कशेक जो आहे तो खूपच छान चवीला लागणार आहे। आणि ह्याच्यामध्ये गुळाचा अंश असल्यामुळे तो उष्णतेमध्ये काकवी खाणं हे खूपच लाभदायक असतं आपल्या शरीरासाठी। शरीराची उष्णतासुद्धा कमी होते। आणि आपल्याला साखरेऐवजी काकवी जर आपण आपल्या पदार्थामध्ये टाकली तर ती नक्कीच चांगली असणार आहे। तर तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तुम्ही ह्याच्यामध्ये काकवी टाकून घ्यायची आहे आणि हे मिक्सरला फिरवून अशा पद्धतीने मिल्कशेक जो आहे तो गाळून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता पेरूच्या पल्पपासून आपला मिल्कशेक छान असा तयार झालेला आहे। आता आपण त्याच्यावरती थोडासा पेरूचा पल्प पण थोडासा टाकून घेऊया आणि छान डेकोरेट करून घेऊया। खूपच छान आणि अप्रतिम लागतो हा मिल्कशेक। तुम्ही एकदा तरी करून बघा, तुम्हालाही आवडेल। असा हा थंड मिल्कशेक लहान मुलांनासुद्धा नक्कीच आवडतो। माझ्या मुलांना तर आवडला। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फ्रेंड्स।